नमस्कार, मी अर्चना's किचन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे। आज मी आपल्यासोबत घेऊन आलेली आहे साऊथ इंडियन सांबर रेसिपी। बऱ्याच वेळा आपण सर्व भाज्या कुकर मध्ये एकत्र शिजवल्यामुळे सांबर मधील प्रत्येक भाज्यांची चव आपण व्यवस्थित घेऊ शकत नाही। त्यामुळे आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही साऊथ इंडियन सांबर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे। चला तर मग पाहूया। सर्वप्रथम मी इथे सांबर बनवण्यासाठी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे। त्यामध्ये पाणी घालून अर्धा तास ती भिजवण्यासाठी ठेवलेली आहे। डाळ अशी भिजवून घेतल्यामुळे ती पटकन आणि चांगली शिजते। अर्धा तासाने आपण पाहू शकता डाळ ही चांगल्या प्रकारे भिजलेली आहे। आपण इथे पाहू शकता मी सांबर बनवण्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत। त्यामध्ये गाजर, बटाटा, वांगी, ढोबळी मिरची, शेवग्याची शेंग आणि दुधी भोपळा घेतलेला आहे। या सर्व भाज्यांमध्ये भरपूर प्रोटीन आणि विटॅमिन आहे जे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे। ते आपण अशा प्रकारे सांबर मिक्स व्हेज बनवून आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो। तसेच सांबरमध्ये या सर्व भाज्यांची चव व्यवस्थित घेता यावी यासाठी या सर्व भाज्या मी डाळीबरोबर कुकरमध्ये न शिजवता त्या कढईमध्ये सेपरेट फ्राय करत आहे। इथे मी शिजलेली डाळ स्वच्छ धुवून कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि त्यामध्ये शिजवण्यासाठी पाणी घालत आहे। त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर एक कांदा मीडियम साईजमध्ये कट करून घालत आहे। अशा प्रकारे शिजताना डाळीमध्ये कांदा घातल्यामुळे सांबरमध्ये डाळीची चव खूप छान लागते। इथे कुकरच्या भांड्याला स्टँड लावून मी ते कुकरमध्ये शिजवून घेत आहे। डाळ चांगली शिजेपर्यंत मी इथे भाज्या फ्राय करून घेत आहे। त्यासाठी गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे। पॅन चांगला गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2.5 ते 3 पळी तेलाच्या पळीने तेल घातलेले आहे। तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालत आहे। मोहरी ही तेलामध्ये चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मेथ्या घालत आहे। मेथ्या थोड्याशा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 8 ते 10 पाने कढीपत्ता घालत आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घेत आहे। कढीपत्ता चांगला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत आणि 4 बेडगी मिरच्याही घातलेल्या आहेत। आता हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेत आहे। मिरच्या छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा हिंग घालत आहे। त्यानंतर त्यामध्ये 1 कांदा उभा कट करून घालत आहे आणि चांगला फ्राय करून घेत आहे। फोडणी देताना गॅस हा लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे। भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। इथे या पॅनमध्ये भाज्या व्यवस्थित फ्राय करता येत नाहीत, त्यामुळे या मी कढईमध्ये काढून घेत आहे। त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेलाच्या पळीने 1 ते 1.5 पळी तेल टाकून 4 चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे। आलं लसूण पेस्ट हे फोडणीमध्ये कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर घातले तरी चालेल। अशा पद्धतीने आलं लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता मी त्यामध्ये सर्व भाज्या घालून व्यवस्थित फ्राय करत आहे। इथे खमंग अशा फोडणीचा वास घरभर दरवळत आहे। मस्तच। आता या भाज्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत। मीडियम फ्लेमवरती कमीत कमी 5 मिनिटे या सर्व भाज्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत। इथे मी यामध्ये 1 चमचा हळद घालत आहे आणि चांगले मिक्स करून घेत आहे। आपण इथे पाहू शकता 5 मिनिटांनंतर भाज्या ह्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत। त्यामध्ये मी हा सुहाणा सांबर मसाला घालत आहे। तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो सांबर मसाला घातला तरी काही हरकत नाही।
इथे मी सांबर मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता मी यामध्ये अर्धी वाटी चिंचेचे पाणी घालत आहे. चिंच ही पाण्यामध्ये 1 तास आधीच भिजत ठेवायची आहे, म्हणजे ती चांगली भिजते. चिंचेचे पाणी घातल्यानंतर ते अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या सर्व भाज्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये या भाज्या शिजण्यासाठी थोडेसे पाणी घालायचे आहे. यामध्ये पाणी हे गरम करूनच घालावे. यामध्ये मी या भाज्या शिजण्यासाठी 1.5 ग्लास पाणी घातलेले आहे आणि त्यामध्ये आता चवीपुरते मीठ घालत आहे. आता मी इथे 2 चमचे लाल तिखट घालत आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. इथे मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे आपण पाहू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. इथे मी आता कढईवर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी या सर्व भाज्या व्यवस्थित शिजवून घेत आहे. इथे गॅस हा कंटिन्यू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. भाज्या चांगल्या शिजेपर्यंत मी इथे कुकरमध्ये शिजलेली डाळ डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आपण इथे पाहू शकता डाळ ही सुरुवातीला मी भिजवल्यामुळे ती खूप चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आता मी ती रवीने 1 ते 2 मिनिटे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आपण इथे पाहू शकता डाळ ही खूप चांगल्या प्रकारे सांबर बनवण्यासाठी रेडी झालेली आहे. आता इथे 5 मिनिटे होऊन गेलेली आहेत आणि आपल्या भाज्या ही आपण पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. ह्या भाज्या शिजलेल्या आहेत की नाही त्या मी चेक करत आहे. आपण इथे पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित भाज्या शिजलेल्या आहेत. आता मी यामध्ये शिजलेली डाळ घालत आहे. असे हे प्रमाणात भाज्या शिजवून मग त्यामध्ये शिजलेली डाळ घातल्यामुळे आपल्याला प्रत्येक भाज्यांची चव ही सांबर खाताना व्यवस्थित घेता येते. इथे डाळीच्या डिशमध्ये थोडी डाळ राहिलेली होती, त्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते पाणीही सांबरमध्ये घालत आहे. इथे आपल्याला जितके सांबर बनवायचे आहे तितके पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे सांबरला खूप चांगली उकळी आलेली आहे. मस्तच. आपण इथे पाहू शकता सर्व भाज्या या व्यवस्थित प्रमाणात शिजल्यामुळे त्या सांबरमध्ये गाळ झालेल्या नाहीत. त्यामुळे सांबर खाताना आपण ह्या सर्व भाज्या वेगवेगळ्या टेस्ट करू शकतो. कोणताही पदार्थ जितक्या सोप्या पद्धतीने बनवता येईल अशाच पद्धती मी तुम्हाला सांगत आहे. ही सांबर बनवण्याची खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. सांबरला उकळी आल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटाने 2 चमचे बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद केला आहे. इथे सांबर रेडी झालेले आहे. परफेक्ट. आता मी ते डिशमध्ये काढून घेत आहे. डिशमध्ये काढून घेताना सांबरसोबत त्यातील प्रत्येक भाज्याही खूप सुंदर दिसत आहेत. अप्रतिम. तर असे हे सांबर आपण उत्तप्पा, इडली, डोशाबरोबर खाण्यासाठी बनवू शकतो. तसेच लंच, डिनरमध्ये प्लेन राईससोबतही हे सांबर खूप सुंदर लागते. तुम्हीही हे सांबर नक्की बनवा. तुम्हालाही हे खूप आवडेल. तसेच तुमचे काही सजेशन्स, कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. तर कशी वाटली आजची साऊथ इंडियन सांबर रेसिपी? आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढे परत नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.